नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक जयंत वासने आणि आज आपण BA सेकंड इयर या वर्गाकरिता आपल्याला भूगोल विषयाची भौगोलिक माहिती प्रणाली हा GIS हा पेपर आपण जॉग्रफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम हा पेपर आपण अभ्यासत आहोत. मागच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी या GIS सॉफ्टवेअरमध्ये जर आपल्याला काम करायचं असेल तर वेगवेगळ्या स्वरूपाचा डाटा या ठिकाणी साठवून ठेवायचा असेल तर हा डेटा जो आहे हा डेटा आपल्याला ज्या वेगवेगळ्या साईटमार्फत वेगवेगळ्या वेबसाईटमार्फत आपल्याला उपलब्ध होतो, परंतु हा उपलब्ध डाटा आपल्याला आपल्या GIS-मध्ये काम करताना तो अवकाशीय म्हणजे स्पेशल डाटा किंवा गुणविशेष या स्वरूपाच्या दोन पद्धतीमध्ये तो डेटा असतो. या अवकाशीय डेटेमध्ये आपण बघितलं की वेगवेगळ्या स्वरूपाच्या नकाशा म्हणून नकाशाद्वारे हवाई छायाचित्राद्वारे GPS सिस्टीमद्वारे उपग्रहाच्या सॅटेलाईट इमेजेसद्वारे आणि सर्वेक्षणद्वारे ह्या डाटा आपण या ठिकाणी घेत असतो. आणि गुणविशेषमध्ये सरकारी ज्या संस्था आहेत, ज्या NGO वगैरे असेल, त्या विरुद्ध सर्वे करणाऱ्या संघटना असेल, याच्या आधारावरती जो डाटा भेटतो त्यामध्ये आर्थिक आणि सामाजिक समालोचन असेल, सेन्सस हँडबुक असेल, कृषी संबंधित डेटा असेल, ॲग्रिकल्चर आपलं एड्युकेशन संबंधित डेटा असेल, वेगवेगळ्या स्वरूपाचे जे डेटा आहे ज्या संस्था वेगवेगळ्या संस्था खाजगी किंवा सरकारीद्वारे मिळालेला डेटा असेल हा द्वितीय स्वरूपाचा डेटा हा सुद्धा आपण वापरतो. हा वापरताना आपला दोन प्रकारचे मॉडेल या ठिकाणी त्याचा ॲनालिसिस करण्यासाठी घेत असतो. पहिला आहे यामध्ये रास्टर मॉडेल आणि दुसरा आहे वेक्टर. रास्टर आणि वेक्टर मॉडेल कालच्या लेक्चरमध्ये आपण रास्टर मॉडेलला सुरुवात केलेली आहे. रास्टर मॉडेलमध्ये आपण बघतो की कॅमेरा असेल, कॅमेराद्वारे घेतलेली इमेजेस असेल, ड्रोनद्वारे घेतलेली इमेजेस असेल, उपग्रह जे आहे उपग्रहामध्ये आपण घेतलेल्या इमेजेस असेल, सॅटेलाईटद्वारे घेतलेले जे वेगवेगळ्या बँडमधल्या इमेजेस असतील, या सगळ्यांचा अभ्यास ज्याद्वारे केला जाते त्याला रास्टर मॉडेल असं म्हणतात. त्या रास्टर मॉडेलमध्ये प्रत्येक जो पॉईंट आहे हा पिक्सलमध्ये असतो आणि त्या पिक्सलची जी व्हॅल्यू असते आणि त्या व्हॅल्यूच्या आधारावरती तो घटक कोणता आहे याचा आपण अभ्यास करत असतो. मागच्या लेक्चरमध्ये या जाळी सदृश्य मॉडेल म्हणजे रास्टर मॉडेलमध्ये साधे जाळी सांख्यिकीय प्रतिमान याचा आपण अभ्यास केला. त्याचप्रमाणे दुसरं जे आहे वर्गीकृत जाळे सदृश्य सांख्यिकीय प्रतिमान याचासुद्धा अभ्यास आपण मागच्या लेक्चरमध्ये केलेला आहे. या व्यतिरिक्त आणखीन आपल्या तीन जे मॉडेल्स आहे प्रतिमान आहे जाळी सदृश्य प्रतिमानामध्ये तर त्याचा आपण अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. यामध्ये पहिलं जे आहे रंगाच्या आधारावरती तर त्या बायनरी हा पहिलं प्रतिमान आहे. बायनरी मॉडेल बायनरी मॉडेल्स या इमेज तर मित्रांनो बायनरी रंगाच्या आधारावरती या तीन प्रकारचा आपल्याला रास्टर मॉडेलमध्ये कामं केली जातील. या रास्टर मॉडेलचा वापर आपण करू शकतो. पहिला आहे बायनरी प्रतिमा यामध्ये बायनरी इमेजेस. या इमेजेसमध्ये आपण बघतो की हे जे इमेजेस आहेत ही जेव्हा आपण उपग्रहाद्वारे त्या इतर घटकाद्वारे एखादा प्रतिमान एखादा प्रदेशाचा अभ्यास करण्यासाठी सुरुवात करतो आणि सुरुवात करताना जेव्हा आपण एखादा प्रदेश हा निश्चित केल्यानंतर त्याच्या लॅटिट्यूड लॉन्गिट्यूड निश्चित केल्यानंतर गुगलवरती ज्या विविध वेबसाईट आहेत या ज्या आपल्याला यासारख्या राष्ट्र आणि व्हेक्टर स्वरूपाच्या
जे डेटा आहे हा आपल्याला पुरवत असतो आणि ते डेटा आपण जेव्हा डाऊनलोड करतो आणि आपल्या जी एस सॉफ्टवेअरमध्ये वापरण्याचा प्रयत्न करतो तेव्हा हे रंगीत रंगाच्या आधारावर जुनरी बायनरी जे आहे हे इमेजेस जेव्हा आपण घेतो तर या इमेजेसमध्ये एक दोनच कलर असतात. या दोन कलरमध्ये हे प्रतिमा दिसून येते. या सेलच्या या ठिकाणी सुद्धा आपण बघतो की राष्ट्र मॉडेलमध्ये प्रत्येक घटक जे आहे पिक्सलमध्ये आपल्याला दिसून येते आणि या प्रत्येक पिक्सलची ही किंमत असते. यामध्ये जे बायनरीमध्ये सुद्धा हे एक ते दोन एक झिरो आणि एक एवढंच मूल्य या ठिकाणी असतं आणि हे सगळे जे आहे हे मूल्य दोन कलरमध्ये हे दाखवले जातात. आणि या प्रत्येक सेल जे आहे एक बीटमध्ये माहिती दाखवते. आता याच्याचा जो हा जो मिक्सर आहे त्या बीट आहे हे यामध्ये आपण बघतो की सेल जे आहे हे बीट एक बीटमध्ये म्हणजे हे जे हा जो एक सेल आहे किंवा हा एक सेल आहे हा एक बीट त्याचं मूल्य हे दाखवत असते. यामध्ये दोनच कलर असतो आणि दोनच कलरच्या आधारावरती आपल्याला ते जे प्रदेश आहे या प्रदेशाचा आपल्याला अभ्यास ठिकाणी करायला लागतो. दुसरा जे आहे ग्रे ग्रे स्केल इमेज दुसरं जे आहे यामध्ये रंगाच्या आधारावरती राष्ट्रमधलं बिलरी नंतर ग्रे. तर या ग्रेमध्ये आपण बघतो की कृष्ण धवन म्हणजे व्हाईट अँड ब्लॅक अँड व्हाईट स्वरूपात ग्रे स्वरूपात यामध्ये असतात. हे जेव्हा इमेज आपण आपल्या आपल्या सॉफ्टवेअरमध्ये जे आहे सॉफ्टवेअरमध्ये घेतो आणि या प्रदेशाचं आपण जे सॉफ्टवेअरमध्ये घेतलेले इमेजेस आहेत तर या इमेजेस जेव्हा आपण आपल्या जे आहे सॉफ्टवेअरमध्ये बघतो त्यावरती फक्त ग्रे कलरमध्ये दिसते. एक तर पुरा पूर्णच कृष्ण रंग पूर्ण ब्लॅक कलरचा दिसतो आणि त्या ठिकाणी थोड्या प्रमाणात व्हाईट कलर आहे. ज्यावेळेस सूर्याच्या सॅटेलाईटद्वारे ज्या इमेजेस घेतल्या जातात त्याद्वारे परावर्तित होणारे ऊर्जा आहे या ऊर्जेच्या आधारावर त्या इमेजेस केले घेतले जाते. ह्या फक्त ब्लॅक अँड व्हाईट कृष्ण रंग स्वरूपाच्या असतात ग्रे कलरमध्ये असतात आणि या ग्रे कलरमध्ये प्रत्येकाचा जो सेन्स आहे या कलर जे आहे या ठिकाणी ग्रेमध्ये एक ते 256 या प्रकारचा याचा कलर हा दाखवला जातो. म्हणजे प्रत्येक सेल जे आहे याप्रमाणे 1 ते 256 जेव्हा आपण त्यांना हे इमेजेस जेव्हा आपण घेतो आणि त्याला जेव्हा आपण कलरिंग करायला जातो तर कलरिंग करताना ह्या ग्रे कलरचा पूर्ण ज्या ब्लॅक जे आहे 1 ते 156 हे कलर या ठिकाणी निर्माण होतात शेड हे दिसून येतात. यामध्ये आपण बघतो की 0 ते 255 असे 256 कृष्ण धवल शेड्स दाखवले जातात. यामध्ये माणसाच्या डोळ्यापैकी यापैकी 40 ते 50 सेल्स आपण हे या ओळखू शकतात. या प्रतिमेत प्रत्येक सेल जे आहे 8 बिटची माहिती सापडते. यामध्ये फक्त एक बिट हे जे एक सेल आहे हे 1 बिटची आणि या ठिकाणी हे कृष्ण धवलमध्ये 1 बिट आहे म्हणजे एक सेल जे आहे हे 8 बिटची माहिती ही दर्शवत असते. यामध्ये 0 कलरपासून तर 156 स्वरूपाच्या कलरमध्ये ते ब्लॅक अँड व्हाईट स्वरूपाचे 156 कलर हे यामध्ये आपल्याला दाखवले जाते. त्यामध्ये दोनच कलर या ठिकाणी कृष्ण धवल या स्वरूपाचे कलर या ठिकाणी दिसून येते. आणि तिसरा जो पॉईंट आहे या ठिकाणी आपण बघतो की रंगाच्या आधारावर रंगीत प्रतिमा कलर इमेजेस हा कलरच्या आधारावरती इमेजेस आहे. याला बँड म्हणून आपण ओळखतो. यामध्ये जे आपण एखाद्या प्रदेशाचा जर आपण अभ्यास करायचा असेल लँड कलरचा अभ्यास आपण या ठिकाणी करायचा असेल तर ह्यामध्ये आपण म्हणतो की
कलर प्रतिमांमध्ये बँडच्या स्वरूपात असतात आणि हे बँड जे आहे प्रत्येक सेल जे आहे हे प्रत्येक सेल जे आहे वेगवेगळ्या कलरमध्ये असलेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे या सेलमध्ये तुम्हाला जे घटक पाहिजे जे घटक असेल त्या प्रत्येक घटकाचा जो कलर आहे हा कलर असलेला आपण दिसून येईल. यामध्ये आपण जेव्हा यस जी आय या भुवन या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी सॅटेलाइट इमेजेस आपण डाउनलोड करतो तर त्या डाउनलोड केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला 11 ह्या बँड ज्या ह्या बँडच्या प्रतिमा आपल्याला इमेजेस मिळतात. आणि जेव्हा आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपाच्या बँड आपल्याला व्हेजिटेशन संबंधित बँड वापरायचा असेल तर या ठिकाणी आपण बघतो की 4 आणि 5 या बँडचा वापर आपण या ठिकाणी करतो आणि या कलरमध्ये मॅक्झिमम रेड ग्रीन आणि ब्ल्यू या प्रकारचे नॅचरल ब्रँड या ठिकाणी असते. यामध्ये रेड ग्रीन ब्ल्यू हे रंग प्रत्येक या बँडमध्ये या ठिकाणी असलेले दिसून येते. म्हणजे रंगीत कलर या इमेजेसमध्ये असतो आणि या रंगीत इमेजेसमध्ये आपण बघतो की प्रत्येक पिक्सलच्या रंगाची माहिती समजत असते. यासाठी रंगाचे बँड 3 असायला पाहिजे. म्हणजे 3 बँड म्हणजे रेड ग्रीन आणि ब्ल्यू हे 3 बँड असणे गरजेचे आहे. या प्रतिमेत 3 वेगवेगळ्या जाळीचे प्रतिमान एकाच ठिकाणावरती रूपरेषेमध्ये दर्शवण्यासाठी वापरतात. म्हणजे आता हा ग्रीन आहे रेड आहे हा ग्रीन आहे ब्ल्यू आहे हे 3ही बँड वेगवेगळ्या बँडचे इमेजेस आहेत. ही एक वेगळी इमेजेस आहे या कलरची ही हे वेगळ्या कलरची बँड आहे आणि हे ब्ल्यू कलरचे इमेजेस असलेले बँड आहे. पण हे 3ही बँड आपल्याला एका ठिकाणी मर्ज हे मर्ज या ठिकाणी करावं लागते एकत्रित करावं लागते सेमी ॲटोमॅटिक